नमस्कार. दृकश्राव्य रचनाच्या आजच्या भागात मी रश्मी साफेकर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी काहीतरी वेगळं घेऊन आलोय, म्हणजेच हटके. आज आपण भेटूयात पीडियाट्रिशियन डॉक्टर प्रशांत देशपांडे यांना. प्रशांत, दृकश्राव्य रचनाच्या आजच्या भागात तुझं मनापासून स्वागत. नमस्कार. मला इथे बोलल्याबद्दल रश्मी, प्रसाद आणि महाराष्ट्र मंडळ शिकागोला मी धन्यवाद देतो. प्रशांत, माझा नेहमीचा प्रश्न माझ्या सगळ्या पाहुण्यांना जो असतो त्याच्यापासूनच आपण सुरुवात करूया. तुझ्या दृष्टीने डॉक्टर प्रशांत देशपांडे कोण आहेत? म्हणजे तुला जर आपल्या लोकांना डॉक्टर प्रशांत देशपांडे यांची ओळख करून द्यायची असेल तर तू कशी करून द्यायची? माझ्या दृष्टीनं प्रशांत देशपांडेची ओळख करून देणं म्हणजे एक पीडियाट्रिशियन who loves what he does with passion. आणि at this point in time, I want to make sure that I devote my time and my life to educating myself on a regular basis, and at the same time educating others. Make sure that whatever we educate others is scientifically based and evidence based. Okay. अशी माझी थोडक्यात ओळख करून देता येईल. बरं, आता आपण थोडंसं मागे जाऊया. मला तुझं बालपण, तुझं शिक्षण जे इंडियामध्ये झालं त्याच्याविषयी जाणून घ्यायला आवडेल. जरूर. मी वरळीमध्ये वाढलो. सानेजगिरी विद्यालय, दादर मराठी मंडळामध्ये मराठी मीडियममध्ये माझं शिक्षण झालं. त्याच्यानंतर 10वीमध्ये चांगले मार्क पडल्यावर आणि 12वीमध्ये चांगले मार्क पडल्यावर मला मेडिकलला मिळाली. मला 10वीमध्ये वाटतच होतं असं की बाबा आपण डॉक्टर व्हायचं, किंवा ऍट दॅट पॉइंट इन टाइम तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, you could be either a medical doctor or an engineer. There were not many choices, and now I wonder with India opening up in late 1990s, आता आपल्याला खूप चॉईसेस झालेत, पण तेव्हा डॉक्टर किंवा इंजिनियर हे दोन कॉमन प्रोफेशन्स आपल्याला अवेलेबल होते. सो आय डिसाइडेड टू बी डॉक्टर अराउंड 10th स्टँडर्ड. 12वीमध्ये बायोलॉजीमध्ये चांगले मार्क पडल्यावर आय टूक अन ऍडमिशन टू सेट GS मेडिकल कॉलेज और KEM हॉस्पिटल, which I am very proud to say is one of the top medical institutions in the country and probably in the world. तिथे मी 5 वर्ष MBBS शिक्षण केलं. तुझं हे जे शिक्षण आहे ते आपण गप्पा मारताना मला जाणवलं की हे शिक्षण तुझं फक्त भारतामध्ये झालं, आता शिक्षण संपलं असं झालं नाही, तर ते शिकागोमध्ये आल्यानंतरही चालू राहिलं. तर ते तू नक्की काय केलंस हे मला सांग. राईट. सो त्याच्यानंतर KEM मधनं मी ऑस्ट्रेलियाला गेलो 2 वर्ष, कारण मला जास्त शिकायचं होतं, एस्पेशली अबाउट व्हेंटिलेटर्स आणि न्यूबॉर्न बेबीज, म्हणजे नवजात अर्भक ज्यांना कधी कधी श्वसनाचा त्रास होऊ शकतो आणि त्याच्यामुळे त्यांना व्हेंटिलेशन लागतं. सो त्यावेळेला आपल्या भारतामध्ये किंवा ऍटलिस्ट KEM मध्ये तेवढी उपलब्धता नव्हती. तर मी सिडनी ऑस्ट्रेलियाला मला संधी मिळाली न्यूनेटॉलॉजी म्हणजे नवजात अर्भकाचं निदान करणे याची संधी मला मिळाली. सो मी ते 2 वर्ष तेव्हा तिथे मी केलं. त्याच्यानंतर मला असं जाणवलं की माझ्या दृष्टीनं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कुठेतरी कमी पडतंय, एस्पेशली रिसर्च किंवा संशोधनाच्या बाबतीत. अगेन लेट 80s आणि 90s मध्ये इंडियामध्ये, भारतामध्ये संशोधनाला फारसं फंडिंग नव्हतं तेव्हा यावेळेला. तर आणि आय थॉट की युनायटेड स्टेट्स प्रोबॅबली विल बी द बेस्ट कंट्री इन द वर्ल्ड फॉर रिसर्च. सो मी पुढल्या रिसर्च करता वॉशिंग्टन युनिव्हर्सिटी स्कूल ऑफ मेडिसिन सेंट लुईसमध्ये मला फेलोशिप मिळाली, अगेन न्यूबॉर्न मेडिसिनमध्ये, आणि तिथे मी बेसिक रिसर्च चालू केलं 3 वर्ष. आणि त्याच्यानंतर मला फेलोशिप आणि न्यूनेटॉलॉजीची डिग्री मिळाली. सो लॅबमध्ये ज्या मी काम केलं त्याचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्या सगळ्यांना माहिती असेल सडन इन्फंट डेथ सिंड्रोम, म्हणजे काही मुलांचा मृत्यू होऊ शकतो विदाउट एनी रिझन, दॅट्स कॉल्ड सडन इन्फंट डेथ सिंड्रोम. सो त्याच्यामध्ये मी बरंच बेसिक रिसर्च केलं आणि आय एम व्हेरी हॅपी, प्राऊड टू से की त्या रिसर्च करता करता माझे जे कलिग्स होते लॅब्समधले त्यांनी असं शोधून काढलं की देर इज अ सायंटिफिक बेसिस. मुलं जेव्हा प्रोन झोपतात किंवा पोटावर झोपतात तेव्हा चान्सेस ऑफ देअर डेथ आर व्हेरी हाय. तर देन द रूल्स बिकेम की ऑल बेबी शुड स्लीप ऑन देअर बॅक, नॉट ऑन देअर टमीज. आणि काही लोकांना आपल्याला आठवत असेल की आपल्या आईवडिलांनी ऑलवेज सांगितलं होतं की पालतं झोपू नका, ऑलवेज पाठीवरती झोपा किंवा साईडवरती झोपा. आणि त्याचं ऍक्च्युअली आम्ही प्रूफ शोधून काढलं आणि याचा मला अभिमान वाटतो.
आणि आपण म्हणालच तसं शिक्षण जे आहे ते दररोज चालू होतं. त्याच्याकरता तुम्हाला अकॅडमिक इन्स्टिट्यूशनची गरज लागत नाही. तर द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग इज पॉवर ऑफ ऑब्झर्वेशन आणि लर्निंग फ्रॉम एव्हरीबडी दॅट आय कम अक्रॉस. एव्हरीबडी कॅन टीच यू समथिंग. आणि माझं असं जीवनातलं ध्येय आहे की ज्या लोकांकडून आपल्याला चांगलं शिकता येईल ते आपण शिकत जावं. नक्की. आणि जेव्हा आपण ह्या इंटरव्ह्यूच्या आधी गप्पा मारत होतो तेव्हा तू मला म्हणलास की तू MBA केलंस. आता पीडियाट्रिशियन आणि MBA, तर हे कसं काय, म्हणजे हे कशासाठी, MBA कशासाठी? सो त्याला दोन कारण आहेत. एक म्हणजे आय वॉन्टेड टू मेक शुअर की आय नो लिटल बिट मोर अबाउट other aspects which are non-medical, because you want to challenge yourself all the time. There is no point constantly sticking into one specialty, but you want to expand your horizons all the time, which I basically call it thinking outside the box or looking outside the box. So त्याच्याकरता मी MBA केलं आणि I'm one of the medical directors at Advocate Healthcare, which is one of the large corporations in the country. आणि मला असं वाटलं की मी कुठेतरी कमी पडतोय. जेव्हा ते स्लाइड्स प्रेझेंट करतात, बिझनेस प्रेझेंटेशन्स करू शकतात, तेव्हा मला असं वाटलं की मी कुठेतरी कमी पडतोय. तर म्हणून मग मी MBA करता लयोला स्कूल ऑफ मेडिसिन, लयोला स्कूल ऑफ बिझनेसला ऍडमिशन घेतली 2018 मध्ये. आणि त्यांचं स्केड्यूल एव्हरी अदर वीकेंड वॉज वर्किंग फॉर मी स्केड्यूल वाईज, कारण आय डिड नॉट वॉन्ट टू लीव्ह माय प्रॅक्टिस ॲट द सेम टाइम आणि आय डिड नॉट वॉन्ट टू लीव्ह माय कलिग्स इन लिंबो. कारण काय होतं, ऑफिस बऱ्याचदा बिझी होतं. सो आय वॉन्टेड टू मेक शुअर दॅट आय कीप अप माय वर्क स्केड्यूल विथ ऑफिस प्रॅक्टिस विथ 7 पार्टनर्स दॅट आय हॅव, आणि at the same time try to cover it on the weekends. So I was able to do it within 18 months time and I passed with good grades MBA. And I really believe की त्याचा मला खूप फायदा झाला. एक म्हणजे एंटरप्रेन्योरशिप, लर्निंग अबाउट फायनान्स, मायक्रो आणि मायक्रो इकॉनॉमिक्स, आणि मोस्ट इम्पॉर्टंटली सप्लाय चेन, विच हॅज बिकम अ बज वर्ड फॉर एव्हरीबडी नाव डे टू डे. सो ते मला शिकायला मिळालं दॅट आय हॅड नॉट लर्न इन मेडिकल स्कूल. आपण आणखीन तुझ्याशी खूप गप्पा मी मारल्या आणि मला खरंच खूप मजा आली. तर तू डॉक्टर पण आहेस आणि तू एक उद्योजक पण आहेस. तर मला खात्री आहे की लोकांना ऐकायला आवडेल की डॉक्टर आणि उद्योजक हे कॉम्बिनेशन कसं काय, आणि उद्योजक म्हणजे तू काही डिव्हाइस तयार केलास का किंवा काय, ते आम्हाला सांगशील का? जरूर जरूर. सो ॲज अ pediatrician, I work at Southwest Pediatrics, which are 2 suburbs in near Chicago, Mokene and Palos Park, and I have a pediatric practice of about 7 pediatricians. आणि जस्ट टू आय एम शुअर आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की pediatricians काय करतात. सो बिसाइड सीइंग पेशंट्स इन ऑफिसेस, विच इज आउट पेशंट प्रॅक्टिस, आय ऑल्सो get to do hospital rounds for newborn babies, which is my specialty, and we'll talk about that later. So I go to 3 hospitals in the area hospitals. I see newborn babies, I see patients, manage them and discharge them. So leading to your question is, संध्याकाळी ऑफिस बंद किंवा हॉस्पिटल घरी आल्यावर आपल्याला कन्सर्न पेरेंट्सचे, मॉम्स आणि डॅडचे कॉल्स येतात. आणि जनरली मला असं वाटलं अगदी सुरुवातीला, म्हणजे ऑलमोस्ट जवळ 8-10 वर्षापूर्वी, की आपण एक्झामिन करू शकतो का या पेशंट्सना फोनवरती किंवा रिमोटली. आणि दॅट इज हाऊ द कॉन्सेप्ट स्टार्टेड अबाउट 8-9 years ago in my mind. I did a lot of research on that. And basically what we're talking about now is a branch of medicine called telemedicine or televisits. Now, because of COVID, televisits or telemedicine has become a buzzword that even kindergartner knows how to do that, and there are many tools available. But I felt ki just phone call ni आपल्याला पूर्ण history कळू शकत नाही. So then I talked to a couple of engineering companies and I was able to successfully make a medical device which is given to the patients so that they can use it very easily and at the same time communicate with the doctor in what we call real time. कारण टेलिमेडिसिनचे 2 प्रकार असतात, रिअल टाइम आणि फास्ट अँड फॉरवर्ड. स्टोअर अँड फॉरवर्ड. सो स्टोअर अँड फॉरवर्ड मध्ये आपल्याला इमेजेस स्टोअर करता येतात आणि त्या पाठवायला लागतात, पण दॅट इज नॉट रिअल टाइम. बट आय ऑलवेज वॉन्टेड टू रिअल टाइम. कारण काय होत आहे सध्या, जेव्हा तुम्ही पेशंटला सांगता किंवा ER ला जा, ER इज व्हेरी एक्सपेन्सिव्ह.
आय बिलीव्ह दॅट इमर्जन्सी रूम युटिलायझेशन इन दिस कंट्री इज वे हाय. आणि आय बिलीव्ह, आणि माझं सगळ्या लोकांना, जे प्रेक्षक आहेत त्यांना असं आव्हान आहे किंवा रिक्वेस्ट आहे की अनलेस इट्स अ लाईफ थ्रेटनिंग इमर्जन्सी, तुम्ही जरूर तुमच्या फॅमिली डॉक्टर, इंटरनल मेडिसिन डॉक्टर किंवा पिडियाट्रिशियनला फोन करा आणि ते तुम्हाला ॲडवाईस देऊ शकतील. मोस्ट ऑफ द डॉक्टर्स हॅव आन्सरिंग सर्व्हिस 24/7. So coming back to the device. So I called it Osler device, and I'm going to show you a mini demonstration of this at this point in time. So this is the device which I made, and I had 3 or 4 basic conditions. One of them, it should be easy. Second, it should be portable. Third, it should satisfy criteria for connecting online, which is Wi-Fi, or 4G or 3G connectivity then, about 6 years ago. मला स्टेथोस्कोपची गरज होती, थर्मामीटरची गरज होती टेम्परेचर मोजायला, नॉन टच, आणि तिसरं म्हणजे ओटोस्कोप. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की इयर इन्फेक्शन्स आर व्हेरी कॉमन इन द पीडियाट्रिक पॉप्युलेशन. अँड आय ऑल्सो वॉन्टेड टू हॅव एन इंटरॅक्टिव्ह सॉफ्टवेअर विच कॅन बी एक्सपॅन्डेड डाऊन द रोड. सो मग मी हे डिव्हाइस बनवलं, आणि आता आपल्याला दिसत असेल हा आहे स्टेथोस्कोप, हा आहे नॉन टच थर्मामीटर. नाव नॉन टच थर्मामीटर इज देअर इन एव्हरी नूक अँड कॉर्नर. About 6 years ago, it was a novelty at that time. It has a interactive touch screen, and it has what we call as an otoscope, which is based on USB technology to look at nose, throat, and ears primarily. Yeah. So that is in brief introduction of this, and this is expandable to many other things, because with software use we can do it. So the typical way would be a doctor has the software to ability to connect with the patient at the same time, which we call as remote and live in real time, and examine it at the same time. 6 वर्षापूर्वी technology was behind. Now the technology has gone up much ahead. So I want to certainly make changes to this particular device to bring it up to speed at that point in time. And the biggest problem I found was insurance coverage. About 6 years ago, there was no concept of telemedicine, and there was hardly any insurance coverage for the particular visit at that point in time. So because of various reasons, I have stalled the project, and I want to bring it up to speed in technology in near future. Okay. आता त्या डिव्हाइसकडे बघताना मंडळी तुमच्याही लक्षात आलं असेल की आपण डॉक्टरकडे गेल्यानंतरच्या ज्या गोष्टी डॉक्टर्स वापरतात त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि मला वाटतं प्रशांत की म्हणजे मी एक जर पेरेंट असेल आणि माझ्याकडे हा डिव्हाइस असेल तर नॅचरली मला ॲज अ पेरेंट इट वुड पुट मी ॲट इज. आणि मला हे माहिती हवं असतं की अरे डॉक्टरना हे रिअल टाइम मध्ये कळतंय. सो रिअली गुड लक विथ दॅट प्रोजेक्ट. पण त्याच्याविषयी खरंच लोकांना ऐकून घ्यायला नक्की आवडेल असं मला वाटतं. आपण आता तुझ्या उद्योजक होण्याविषयी थोडंसं बोललो. मला असं वाटतं की पीडियाट्रिशियन होणं ही सोपी बाब नाही. त्याचं कारण असं वाटतं मला की तुम्ही जेव्हा पेशंट्स बघता तेव्हा फार न्यूबॉर्न बेबीज, आपण म्हणलं तसं न्यूबॉर्न बेबीज ज्यांना बोलता पण येत नाही पासून ते फार 21 वर्षापर्यंतची मुलं तुम्ही बघता. पण प्रश्न असा पडतो की हा न्यूबॉर्न बेबीज ज्या असतात त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट कसे होता. आणि हा प्रश्न माझी मुलं लहान असल्यापासून मला पडलेला आहे. तर त्याच्याविषयी तू काय सांगशील? सो हा एक चांगला प्रश्न आहे. आणि ऑब्विसली पीडियाट्रिक शिकताना किंवा लहान मुलांचं शास्त्र शिकताना 1-2 वर्ष ऑब्विसली मला पण कठीण गेले, कारण मुलं बोलू शकत नाहीत. पण आपण असं हे जाणून घ्यायला पाहिजे की जेव्हा मी पीडियाट्रिशियन असतो किंवा कोणी पीडियाट्रिशियन तुमच्या मुलाला बघतो त्याच्याकरता तुम्हाला हिस्ट्री आणि आईचं ऐकून घेणं आणि ऑफकोर्स ग्रँडमाचं ऐकून घेणं हे फार गरज आहे. कारण मला असं वाटतं की मोस्ट ऑफ द टाइम डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट कॅन बी ऑब्टेन जस्ट बाय लिसनिंग टू द पेरेंट्स. सो तुम्हाला 2 गोष्टीची गरज आहे, आयदर पीडियाट्रिशियन व्हायला किंवा चांगला फिजिशियन व्हायला. एक म्हणजे पॅशन फॉर व्हॉट यू डू, आणि सेकंड इज लिसनिंग अबिलिटी, एस्पेशली टू द पेरेंट्स, which is mom and dad and grandmas, which tend to give you a lot of information most of the times. So मी जेव्हा न्यूबॉर्न बेबीज ना बघतो तेव्हा माझे 3 रूल्स आहेत. I call them Dr. Deshpande's rule. 1, there is no such thing as a silly question. Second, there is no such thing as a paranoid mom or dad. And 3, remember, grandmas know everything, so listen to grandmas most of the time.
दुसरी गोष्ट म्हणजे आपण बोलताना म्हटलं की विनोदाचा वापर करणे आणि पेशंट्सना ईज देणे त्यांच्या प्रॉब्लेम बद्दल, कारण दे आर रिअली ट्रस्टिंग यू ॲट दॅट पॉइंट इन टाइम वेर देर इज मोस्ट प्रेशस पोझेशन विच इज देअर चाइल्ड और चिल्ड्रन, आणि त्याच्याकरता लोकांना धीर देणं हे पण तेवढंच मी महत्वाचं समजतो. माझी स्पेशालिटी न्यूबॉर्न मेडिसिनची आहे. सो आय वर्क इन दॅट फील्ड फॉर ऑलमोस्ट 8 to 10 years इन इंटेन्सिव्ह केअर. आणि मला असं वाटतं की न्यूबॉर्न बेबीज खूप हुशार असतात. त्यांना बरोबर कळतं त्यांना काय हवंय ते. एक म्हणजे ते रडले, त्यांचं रडणं वेगळं असतं. जे जेव्हा हंग्री असतात त्यांचं रडणं वेगळं असतं. त्यांना जेव्हा थंडी वाजते किंवा त्यांना उकाडा असतो त्यांचं रडणं वेगळं असतं. त्यांना जेव्हा डायपर चेंज हवा असतो त्यांचं रडणं वेगळं असतं, आणि ते पेरेंट्सना व्यवस्थित कळतं. सो इफ यू लिसन टू द पेरेंट्स मोस्ट ऑफ द टाइम युअर प्रॉब्लेम्स विल बी रिझॉल्व्ड इन 90% टाइम्स. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बिसाइड्स एक्झामिनेशन, प्रॉपर एक्झामिनेशन ऑफ एनी बेबी और एनी पेशंट day 1 all the way up to 100-year-old, history and proper examination is very important. Making sure that labs and x-rays and imaging studies are important too, but they take a back seat compared to proper examination at this point in time, असं मला वाटतं. आणि as a part of my neonatology job, not only I start my work with the babies, but I do a lot of prenatal counseling. म्हणजे काय आहे की बाबा 6 महिन्याचं 7 महिन्याचं बेबी असेल आणि त्या मुलाला प्रीनेटली म्हणजे गर्भावस्थेत असताना काही प्रॉब्लेम डिटेक्ट झाले अल्ट्रासाऊंड किंवा ब्लड टेस्टनी, सो आय वर्क क्लोजली विथ OB-GYNs आणि आय ॲडवाइज देम ॲज टू व्हॉट काइंड ऑफ डिलिव्हरी शुड टेक प्लेस. दिस इज बेसिकली मोर ऑफ ए कोऑपरेटिव्ह प्रोजेक्ट बिटवीन द OB-GYN, your pediatrician and yourself as a parent to make sure that the baby is successful. For example, तुमच्या बेबीला गर्भावस्थेत असताना हार्ट प्रॉब्लेम डिटेक्ट झाला, to make sure you deliver at a center which has the capacity to deal with that particular heart problem or a neurological problem and so on so. तू आता एक अतिशय महत्वाची गोष्ट सांगितलीस ती म्हणजे ऍज अ पीडियाट्रिशियन तू पेरेंट्सना, आई वडिलांना ज्या पद्धतीने कम्फर्टेबल करतोस, कारण विशेषतः जे पहिल्यांदाच आई वडील झालेले असतात पहिल्या मुलाच्या वेळेला, आय थिंक आपण सगळ्यांनी अनुभवलेलं असतं ते की लहान सहान गोष्टी ह्या एकदम टेन्शन देऊन जातात. सो एखादा पीडियाट्रिशियन असा शोधणं की जो आपलं म्हणणं ऐकून घेतोय हे आय थिंक आई वडिलांच्या दृष्टीने खूपच महत्वाचं आहे. करेक्ट. आणि न्यूबॉर्नच्या बाबतीत मी असं नेहमी सांगतो की मोस्ट ऑफ द टाइम देअर प्रॉब्लेम्स आर जनरली सेल्फ लिमिटिंग. म्हणजे हिकअप्स म्हणा किंवा स्पिटिंग अप म्हणा किंवा क्राईंग म्हणा, अशा टाईपचे जे सगळे प्रॉब्लेम्स आहेत दे आर मोस्ट लाईकली सेल्फ लिमिटिंग अँड डोंट रिक्वायर any extra medicines, any extra test at that point in time. But zarur, obviously, if you believe that there is something is not with the child, I always tell them to call us right away or get seen in the office. आता आपण जर पीडियाट्रिक्स या क्षेत्राकडे बघितलं तर हे असं एक अम्ब्रेला क्षेत्र आहे असं म्हणायला हरकत नाही. तर ह्या क्षेत्रामधली कुठली शाखा अशी आहे की ती तुला खूप जवळची अशी वाटते, आणि तसं असेल तर का? सो माझं शिक्षण मेनली न्यूबॉर्न मेडिसिन मध्ये झालेलं आहे जवळजवळ ऑलमोस्ट 8 वर्ष. सो ती जी शाखा आहे ती मला खूप आवडते, कारण आय थिंक त्याच्यामध्ये तुम्ही बरंच काय काय करू शकता ॲट दॅट पॉइंट इन टाइम. म्हणजे एकतर प्रीमॅच्युअर बेबीज 24 वीकर्स 28 वीकर्स त्यांचे सेट ऑफ प्रॉब्लेम्स आर व्हेरी डिफरंट. न्यूनेटल जॉन्डिस इज अ कॉमन प्रॉब्लेम, ब्रीदिंग डिफिकल्टीज इज अ कॉमन प्रॉब्लेम. Long-term follow-up of these premature babies is something sometimes challenging, and I like to do that primarily in my office. Besides that, I have other interests such as autism is another interesting interest of mine, which is basically incidence of almost 1 in 60, and I want to make sure that I help these parents and children to the best possible extent that I can. Lately, either because of COVID or because of stresses in the world that are going on, I'm seeing more and more adolescent girls and boys with anxiety and depression. And that is something that I want to focus on to help them get through their schools and get through their career. So that's certainly something I like to do. Okay. आपण आता बोलताना तू पीडियाट्रिशियन, प्रशांत देशपांडे एक उद्योजक, या दोन्ही गोष्टींविषयी बोललो. तर तुझा हा आता जो यशस्वी प्रवास सुरू आहे त्याच्यामध्ये म्हणजे आत्ता किंवा भविष्यात
तुला काय वेगळं करायला आवडेल? सो मला वेगळं करायला आवडेल म्हणजे एक तर एज्युकेशन इज समथिंग विच इज व्हेरी इम्पॉर्टंट टू माय हार्ट फ्रॉम डे वन. आणि लोकांना, पेशंट्सना, पेरेंट्सना एज्युकेट करणे. कारण ॲज यू ऑल नो, सोशल मीडियामुळे म्हणा किंवा इतर गोष्टींमुळे there is a lot of misinformation. For the best example, I can give you vaccine hesitancy, vaccine reluctance, vaccines being misinformed causing autism and other illnesses. So याच्याकरता मला काम करायला आवडेल. तर त्यामुळे मी ऑलरेडी माझा यूट्यूब व्हिडिओ चॅनल चालू केलेला आहे. त्याचं नाव आहे डॉक्टर डी स्टेबल टॉक, थ्रू विच आय टेक इंटरव्ह्यूज ऑफ एक्सपर्ट्स इन द फील्ड to bring latest information to the parents and to my patients at that point in time. Yeah. Secondly, मला असं वाटतं की besides using technology with software apps, making sure that we put restrictive controls around them, the other topic that I would like to think about and do is use of Ayurvedic medicine in pediatric population. Yeah. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Ayurveda goes and medicines go all the way almost 4,000 years, 5,000 years in India. आणि फॉर एक्झाम्पल आलं, याचा उपयोग आपण वॉमिटिंग प्रिव्हेंट करायला किंवा मोशन सिकनेस प्रिव्हेंट करायला पीडियाट्रिकमध्ये कसा वापरू शकतो. आणि अदर फूड इन्ग्रेडियंट्स जे आहेत, आपण म्हणू हेल्दी न्यूट्रिशन, त्याचा आपण काय विचार करू शकतो. हळद, गूळ, दूध, याच्यामध्ये सायन्स पीडियाट्रिक्समध्ये कसं आपल्याला वापरता येईल याचा माझा सारखा प्रवास चालू असतो. आणि ऑब्वियसली nothing will be complete without the cliché that behind every happy man there is a woman. I am lucky to have Josna for the last 30 years in my journey, supporting me every which way that she could, both in terms of my pediatrics, long hours, and the technology that I have developed where I would not be home for long period of time, 12 to 18 hours. She has supported me and family. So I really thank my patients, my partners, my family for this journey at this point in time. प्रशांत, जाता जाता मला आता शेवटच्या मिनिटाला एक प्रश्न डोक्यात आला की मेडिकल फील्डमध्ये येणाऱ्या मुलांसाठी, मुलींसाठी, स्पेशली पीडियाट्रिक्स ज्यांना करायचं आहे, तर त्यांना तू काय सांगशील? म्हणजे आता मगाशी आपण बोलताना म्हणलं की आई वडिलांना कम्फर्टेबल करणं, तर ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा लहान मुलांना कम्फर्टेबल करणं, त्यांना बोलतं करणं, तर ह्याच्याविषयी तू त्या नवीन जनरेशनला काय सांगशील? सो तर एक म्हणजे आपल्याला आवड पाहिजे त्या विषयाची, त्या सब्जेक्टची. डॉक्टर होण्याकरता द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग आय बिलीव्ह इज कंपॅशन अँड पॅशन अबाउट व्हॉट यू डू आर द टू मोस्ट इम्पॉर्टंट थिंग्स. आणि मी नेहमी आता म्हणजे प्रॅक्टिसमध्ये असताना म्हणा किंवा मी जेव्हा कन्सल्ट करतो लोकांना वगैरे, I tell them, don't hire anybody for talent, but hire for the attitude. Right? This is a well quoted quote from long time ago. So तुम्हाला त्याच्याकरता attitude पाहिजे, necessary aptitude पाहिजे, आणि most importantly passion पाहिजे. आणि at the end of the day, don't chase the money or the financial part. Chase your dreams to be somebody. हे मी यंग डॉक्टर्सना सांगू इच्छितो. नक्कीच. आणि मला असं वाटतं की ज्या मुला मुलींना या क्षेत्रामध्ये यायची इच्छा आहे त्यांना ह्याचा नक्कीच फायदा होईल. सो तुमचे ड्रीम्स, तुमची स्वप्न नक्की फॉलो करा. डॉक्टर देशपांड्यांसारखे अनेक डॉक्टर आपल्या आजूबाजूला आहेत, त्यांचा सल्ला घ्या. प्रशांत, तुझ्याशी बोलताना खरंच खूप मजा आली. खूप नवीन काय काय आम्हाला शिकायला मिळालं. आणि मी नेहमी म्हणते तसं की गप्पा खूप मारायच्या असतात, पण आम्हाला वेळेचं बंधन हे पाळायला लागतं. तर त्यामुळे आपल्याला ह्या गप्पा इथे थांबवायला लागतील. पण आज तू या दृक्श्राव्य रचनाच्या भागामध्ये आलास त्याबद्दल तुझे मनापासून आभार. धन्यवाद. महाराष्ट्र मंडळ शिकागो. मंडळी, दृक्श्राव्य रचनाच्या वेगवेगळ्या भागांमधून तुमच्यापर्यंत काही हटके व्यक्तिमत्व पोचवायची हे आमचं नेहमीचं ध्येय असतं. तुम्हाला जर अशा कोणी व्यक्ती माहिती असतील तर जरूर कार्यकारिणीला ईमेल करा आणि त्या व्यक्तींचे संपर्क आमच्यापर्यंत पोचवा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.